आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली शहरात फौजदारवाडी इथं नवनीत बागवे यांच्या घराशेजारी विषारी घोणस अडगळीच्या ठिकाणी होता। मांजर जोरजोरानं ओरडू लागल्यानं घरातील व्यक्तींना हा साप दिसला। सर्पमित्र अवधूत पाटील आणि दत्तू मेस्त्री यांनी 4 फुटी विषारी आग्या घोणस साप सुरक्षितरित्या पकडला। हा साप रहिवासी भागात आढळून आल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं। त्यानंतर वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली सापाला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली। नागरिकांनी साप दिसल्यास घाबरून न जाता त्वरित सर्पमित्र किंवा संबंधित यंत्रणेशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं।